बकुळीची फुलं मला खूप आवडतात. आज मॉर्निंग वॉकला गेले तर तिथं भरपूर असा बकुळीच्या फुलांचा सडा पडलेला होता. अगदी राहवलं नाही, सगळी फुलं गोळा करून आणली आणि अशी ही एक पात घेतली. तर ही पात कशाची आहे, तर ही नारळाच्या झाडाचं जे पान असतं तर त्याची ही पात आहे. तर त्याचा एक अलगद असा भाग काढून घेतला, एकदम छोटा असा, ज्याच्यात बकुळीची फुलं आपल्याला छानपैकी ओवता येतील असं. तर लहानपणी मी असाच गजरा करायचे, याच्यामुळे माझ्या लहानपणीच्या आठवणी पण जाग्या झाल्या. तर मस्त असा हा एकदम छोटासा पातीचा भाग काढून घेतला आणि त्याच्यात एक एक असं फूल सगळं ओवून घेतलं. तर सुई दोरा न वापरता आपण मस्त असा हा बकुळीचा गजरा अशा प्रकारे बनवू शकतो. खूप छान असा गजरा इथं पटकन तयार होतो आणि ह्या बकुळीच्या फुलांचा तर वास इतका सुंदर आहे ना, की काय सांगू, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तुम्ही हा केसात माळा किंवा देवघरात ठेवा. तुमचं घर आहे, देवघर आहे, ते मस्त अगदी सुगंधाने दरवळून जाईल. इतका सुंदर असा याचा फ्रेश असा वास असतो. मला हा वास खूप आवडतो. ह्या फुलांचा गजरा पण खूप आवडतो करायचा आणि माळायचा. इतका सुंदर असा हा गजरा तयार होतो. तर एकदम फ्रेश अशा बकुळीच्या फुलांचा गजरा सुई दोरा न वापरता कसा झाला आहे ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर मस्त असा मी हा गजरा तयार केलेला आहे, एकदम फ्रेश आहे, छान झालेला आहे. ह्या गजरा करताना मला माझ्या लहानपणीच्या बऱ्याच आठवणी जाग्या झाल्या. बालपणी आम्ही अशाच फुलं जमा करायचो, त्यांचे असे भरपूर असे गजरे करायचो आणि सगळ्याजणी मिळून माळायचो, थोडे देवाला पण व्हायचो. तर मस्त असा हा गजरा इथं तयार झालेला आहे, सुंदर असा आहे. तर एकदम सध्या ज्या नेचरमध्ये जी फुलं वगैरे मिळतात तर त्यांचा आपण असा वापर केला तर खूप छान आहे. आपलं मन पण खूप प्रसन्न होतं आणि एक मस्त अशी छान असं फिलिंग आपल्याला येतं. तर मस्त असा हा गजरा इथं तयार झालेला आहे. तर कसा झाला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.